नाना जगताप निंबोरे. काल जे पाण्याच्या संदर्भात जी वक्तव्य केले गेले आमच्या गावातील काही मंडळींनी, ती शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळणारे अशी विधानं केली गेली. जी वस्तुस्थिती नाही ती वस्तुस्थिती सांगितली आणि वास्तवाच्या ऐवजी विस्तव टाकण्याचं काम मीडियाच्या माध्यमातून काही लोकांनी केलं गेलं. तर काल जे त्यांनी दावा केलं होतं इथं पाणी आलं तिथं पाणी आलं, ते पूर्णतः चुकीचं आहे. कारण समस्या होती फुटतळे आणि हे फरतेज मळ्यात आंब्याच्या मळ्यातले तळ्याचे. त्यांनी दाखवलं कुठलं विठोबाच्या वाड्याचं तळं. मुळात एक तर आपल्याला या क्षेत्रात उतरायचं म्हणजे संपूर्ण माहिती पाहिजे. निंबोरे गावचं टोटल क्षेत्र 2182 हेक्टर आहे आणि त्यामध्ये 2044 हेक्टर क्षेत्र हे लागवडलं आहे. आणि त्या लागवडला क्षेत्रापैकी RM9ला जो दावा केला जातोय की तिथून पाणी आलं, इथून 1000 हेक्टर क्षेत्र, माझ्या हिशोबाने त्या तळ्यावरून साधारणतः 200 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र हे त्या चारीच्या ह्यातून गेलेलं आहे. आणि ॲक्च्युअल 100 हेक्टरच्या आसपास क्षेत्र भिजत असेल. तेही कसं भिजतं, ज्यावेळेस शेतकऱ्यांना लाईट यायच्या वेळेस चालू केली ती 4 ते 5 तास ज्यावेळेस लाईट चालत त्यावेळेस कोणाचं 1 एकर 2 एकर 2 एकर 2 एकर असं क्षेत्र भिजलं जातं. त्या निंबोरे गावामध्ये टोटल हे 1300+ खातेदार आहेत. आणि फक्त कुटुंबावरती जर विचार केला तर एक 8 ते 9 कुटुंब त्या ह्याच्यावरती म्हणजे चुलत भाऊ सख्खे भाऊ जर पकडले असं एक कुटुंब जर केलं तर फक्त 9 ते 10 कुटुंब त्या पाण्यावरती जगले असतील, म्हणजे जगत असतील किंवा त्यांना पाणी असेल. परंतु हा जो दावा केला गेला हो एकदम शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा, पाणी जे येत होतं त्याला अजून कुठंतरी चालना देण्यासारखं काम केलं. एकतर अशा अपेक्षाच कुठल्याच गावातील नेत्यांनी किंवा पुढाऱ्याकडून कधी शेतकरी ठेवत नसतो, परंतु तो केला गेला. कारण गावापेक्षा मामा महत्त्वाचा वाटला, त्यामुळं अशी वक्तव्य केली गेली ही पूर्णतः चुकीची आहेत. खरं तर हे काय निवडणुकीचं वार नाही मामा करायला. खरी शेतकऱ्यांना आज गरज होती पाण्याची. आणि ह्याच्यात जे शेतकरी आहेत त्याच्यावरती कोणाचा शिक्का नाही किंवा हा मामाचा आहे, हा बागलाचा आहे किंवा हा आबाचा आहे. ह्यांना प्रत्येकाला गरज आहे पाण्याची आणि ते पाणी पाहिजे होतं. परंतु तसं न करता उलटपक्षी चुकीच्या मार्गानं चुकीच्या गोष्टीचं चुकीचं समर्थन गावातल्या एका व्यक्तीकडून केलं गेलं. हे चुकीचं समर्थन करत असताना काही मंडळींनी जे गालबोट लावलं गेलं वगैरे काय वक्तव्य झाली ती एकदम वायफळ झाली. कारण ज्या 3 लोकांच्या सह्या त्या पत्रावरती आहेत ते गोटीचे सरपंच सचिनाना राऊत जे जनतेतून सरपंच निवडून आलेत आणि 750 मतं निवडून आलेत. दुसरे आमच्याच गावातले आदरणीय अविनाश नवळेकर ते कारखान्याचे विद्यमान संचालक आणि निंबोरे गावचे माजी सरपंच आहेत. आणि गोटीचे विलासदादा भांडवलकर जे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी जी लढाई झाली होती त्याचे ते निवडून आलेले आहेत. आणि ज्याने टीका केली तो माणूस वैयक्तिक 1 नंबर वॉर्डामधून 100 मतांनी पडला आहे. मग नक्की एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, कुवत कोणाची नाही, नेमकी आपण बोलतोय त्याची नाही का ज्यांनी ज्या अर्जावरती सह्या केली त्यांची नाही, ते आता संशोधनाचा विषय. पण असो काय असो शेतकऱ्यांना पाणी गेलं पाहिजे. आणि वैयक्तिक ही योजना ही काय कोणाच्या बापाची नाही. आम्ही आमच्या जमिनी त्यासाठी दिलेत, आम्ही आमचा त्याचा फायदा उचलणार, आम्ही हक्काने बांधणार. संजय मामाचा ह्याला जर एवढा कळवळा असेल मामाचा तर आदर मामांनी राजीनामा द्यावा आणि ज्याला खाज आहे ते येईल आणि आम्ही त्याच्याकडनं पाणी घेईल. एवढं जर राग येत असेल मामाला बोललेलं तर ते काल जे वक्तव्य मी ते पाहिले पूर्ण त्या भाषेने चुकीचं होतं. बाजू मांडलेली चुकीची होती. मामा अहो मामा नाही, आज शेतकऱ्यांचं तुम्ही दारात जाऊन बघा काय अवस्था आहे. काही लोकांच्या डोळ्यात पाणी यायची वेळ नाही. आज पाणी वाहतं काय तुम्ही पाठीमागं पाहिलं असेल, लोक रडली, आज अक्षरशः लोक रडली. तर त्यांचं काय वाटलं असेल ही गोष्ट. त्यांनी उलटपक्षी रवींद्र वळकर यांनी जायला पाहिजे होतं मामापाशी आणि सांगायला पाहिजे होते की आमच्या गावची ही कंडिशन आम्हाला पाणी द्यायला पाहिजे. आज येऊन आम्ही पुढच्या वेळेस तुम्हाला आम्ही इथं मतं मागायला कुठल्या तोंडाने जाऊ त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल जनतेला, ते सांगायला पाहिजे होतं त्यांनी. पण तसं सांगितलं नाही. त्यांनी उलट मामाची चुकीची बाजू मांडली. पण अशा राजकारण यामध्ये न आणता पूर्णतः निरपेक्ष जनतेबरोबर राहायला पाहिजे. निवडणुकीच्या वेळेस जे ते आपली बाजू मांडतात, ज्याने कामं दिले करमाळा तालुक्याची त्याच पाहिला तुम्ही, ज्याने कामं केली त्याला करमाळा तालुका भरपूर दिलेला आहे. त्याची जाणीव करमाळा तालुक्यात लोकांना आहे. ते ओरडून बोलून सांगण्याची गरज नाही. त्या लोकांना आपली गोष्ट माहीत असते, मत कुठं द्यायचं कुठं नाही द्यायचं. पण असं ऊसाचं राजकारण असेल किंवा असं पाण्याचं राजकारण अजिबात करण्यात येऊ नये एवढीच विनंती मी या ठिकाणी आपल्यामार्फत करतो. आणि इथून पुढच्या येणाऱ्या काळात तरी जनतेला शेतकऱ्यांना
सगळ्यांना विचारात घेऊन गावचा पुढारी व्हायचा असलं तर सगळ्यांना विचारात घेऊन एका नेत्याचं स्टेटमेंट झालं होतं की हे जे निवेदन दिलं आहे ते टेकड्या लोकांनी निवेदन दिलं आहे, त्याबाबत काय प्रतिक्रिया आहे? एकतर मुळात एक बालिशपणाचं वक्तव्य आहे, कारण शेतकरी कधीच रिकामटेकडा नसतो. जर शेतकऱ्यांनी जर पिकवलंच नाही तर हे खाणार काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ह्यांना जगायची सुद्धा पंचायत होईल एवढी अडचण जर शेतकऱ्यांनी मनात आणली तर ते करू शकतो. परंतु शेतकरी हा देवासमान असतो, आम्ही त्यांना देव मानतो. आणि शेतकऱ्यांविषयी असं जे वक्तव्य केलं आहे, पहिल्यांदा तर मी त्या वक्तव्याचा आणि वक्तव्य करणाऱ्याचा आपल्यामार्फत जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस ते लोक मतं मागायला जातील त्यावेळेस शेतकरी त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देईल.